नमस्कार मित्रांनो, परीक्षा मराठी या चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे प्रीवियस इयर प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. आजचा पहिला प्रश्न आहे, मिडनाईट्स चिल्ड्रन ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन तुमच्या समोर दिलेले आहेत, त्यापैकी याचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, सलमान रश्दी. सलमान रश्दी हे मिडनाईट्स चिल्ड्रन या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या शहराला सिटी ऑफ द गोल्डन गेट असे म्हणतात? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, सॅन फ्रान्सिस्को. या शहराला सिटी ऑफ द गोल्डन गेट असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक डी, सॅन फ्रान्सिस्को. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशाला सोनेरी पॅगोंडाची भूमी म्हणून ओळखतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, म्यानमार. या देशाला सोनेरी पॅगोडांची भूमी म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न, पांढऱ्या हत्तींची भूमी म्हणून कोणत्या देशाचा उल्लेख होतो? तरी याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, थायलंड या देशाचा उल्लेख पांढऱ्या हत्तीची भूमी म्हणून केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक साखरेचे कोठार म्हणून कोणत्या देशाला ओळखतात? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, क्युबा. क्युबा देशाला जागतिक साखरेचे कोठार म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या राज्य नागरिकांना मोफत व कॅशलेस विमा संरक्षण देणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. देशातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. राज्य नागरिकांना मोफत व कॅशलेस विमा संरक्षण देणारे महाराष्ट्र राज्य पहिले ठरले आहे देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग आहे थंड हवेचे ठिकाण. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणता आहे? खालीलपैकी जागतिक तंबाखू विरोधी दिन कोणता साजरा केला जातो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, 31 मे हा दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात खोल बंदर कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, विशाखापट्टणम हे भारतातील सर्वात खोल बंदर आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतात दर -- वर्षांनी पशुगणना केली जाते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, दर 5 वर्षांनी भारतामध्ये पशुगणना केली जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, देशातील पहिले कांदा व लसूण संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, राजगुरुनगर. या ठिकाणी देशातील पहिले कांदा व लसूण संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न, भारतातील नद्या जोड योजनेला -- म्हणून ओळखले जाते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अमृत क्रांती म्हणून भारतातील नद्या जोड योजनेला अमृत क्रांती म्हणून ओळखले जाते. गारंबीचा बापू ऑक्टोपस हे कोणत्या लेखकाचे लेखन आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, श्रीना पेंटसे यांचे हे लेखन आहे, गारंबीचा बापू ऑक्टोपस पेंडसे यांचे लेखन आहे. ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, 22 मार्च हा दिवस -- म्हणून साजरा केला जातो?
काय म्हणून साजरा केला जातो 22 मार्च हा दिवस? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, जागतिक जल दिन म्हणून साजरा केला जातो 22 मार्च हा दिवस। पुढचा प्रश्न, स्टीफन हॉकिंग्स कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, विज्ञान या विषयाशी क्षेत्राशी संबंधित। विज्ञान क्षेत्राशी संबंधित स्टीफन हॉकिंग्स आहेत। त्यानंतरचा प्रश्न, एव्हियन इन्फ्लुएंझाला कारणीभूत असलेला विषाणू कोणता आहे? एव्हियन इन्फ्लुएंझाला कारणीभूत असलेला विषाणू, तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, H5N1। H5N1 हा विषाणू आहे। पुढचा प्रश्न, डॅश डॅश हा दिवस कुष्ठरोग दिवस म्हणून साजरा केला जातो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, 30 जानेवारी हा दिवस। 30 जानेवारी हा दिवस कुष्ठरोग दिवस म्हणून साजरा केला जातो। पुढचा प्रश्न, राष्ट्रीय महिला आयोगाचा स्थापना दिवस कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, 31 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय महिला आयोगाचा स्थापना दिवस आहे। पुढचा प्रश्न, भारताचा सर्वाधिक परकीय व्यापार कोणत्या देशाशी होतो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका। भारताचा सर्वाधिक परकीय व्यापार अमेरिका या देशासोबत आहे। त्यानंतरचा प्रश्न, डॅश डॅश या दिवशी भारत पाकिस्तान या देशात सिंधू पाणीवाटप करार झाला। भारत पाकिस्तान या देशात सिंधू पाणीवाटप करार केव्हा झाला? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, 19 सप्टेंबर 1960। 19 सप्टेंबर 1960 या दिवशी भारत पाकिस्तान या देशात सिंधू पाणीवाटप करार झालेला आहे। त्यानंतरचा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गंगा पाणीवाटप करार कोणत्या 2 देशांमध्ये झालेला आहे? गंगा पाणीवाटप करार कोणत्या 2 देशांमध्ये झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, भारत बांगलादेश। भारत बांगलादेश या 2 देशांमध्ये गंगा पाणीवाटप करार झालेला आहे। पुढचा प्रश्न, न्यू मरे हे वादग्रस्त बेट कोणत्या समुद्रात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, बंगालचा उपसागर या समुद्रात। बंगालच्या उपसागरामध्ये न्यू मरे हे वादग्रस्त बेट आहे। पुढचा प्रश्न, आहे मित्रांनो, कोणत्या देशाला बफर स्टेट म्हटले जाते? बफर स्टेट म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते म्हटले जाते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, नेपाळ। नेपाळला बफर स्टेट असे म्हणतात। बफर स्टेट नेपाळला म्हटले जाते। पुढचा प्रश्न, भारताने डॅश डॅश येथे पहिली भूमिगत अणुचाचणी केली। भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पोखरण या ठिकाणी भारताने पहिली भूमिगत अणुचाचणी केलेली आहे। पोखरण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी। पुढचा प्रश्न मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न, ताशकंद कराराशी संबंधित पंतप्रधान कोणते? खालीलपैकी ताशकंद कराराशी संबंधित पंतप्रधान कोणते? ऑप्शन तुमच्या समोर दिलेले आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री, पी व्ही नरसिंह राव। यापैकी योग्य उत्तर कमेंट करायचे आहे। मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा। धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच। धन्यवाद।